ही घटना आहे 2005 मधली, जेव्हा एक विमान न्यूयॉर्कमधून उडले होते. पण उडल्यानंतर थोड्याच वेळात पायलटच्या लक्षात आले की याचे पुढचे चाक खराब झाले आहे. तेव्हा पायलट विमानाला लँड करण्याचा निर्णय घेतो. पण लँड करण्याअगोदर तो विमानाला लगातार 2 तास आकाशात उडवत राहतो, म्हणजे इंधन संपून जाईल आणि लँडिंगच्या वेळेस त्यामध्ये आग लागू नये. आणि त्यानंतर तो हे करतो की पुढचे टायर जमिनीला टेकू नये, यामुळे आग लागण्याची संभावना कमीत कमी असेल. आणि असे करते वेळेस 140 यात्री यांचा जीव तो वाचवतो आणि विमानाला सुखरूप लँड करवतो.